निर्भीड, निपक्ष आणि विश्वसनीय बातम्यांसाठी सबस्क्राइब करा वज्रधारी न्यूजला आणि प्रेस करा बेल आयकॉन. नमस्कार, मी विजस ठोंबरे. वज्रधारी सुपरफास्टमध्ये घेऊयात महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा. सांगली जिल्हा नॉन रेड झोन. जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी. कोरोना विषाणू प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर लॉकडाऊनच्या चौथ्या टप्प्यातील मार्गदर्शक सूचना शासनाने जाहीर केल्या असून त्यामध्ये रेड झोन आणि नॉन रेड झोन असे दोन भाग केले आहेत. संपूर्ण सांगली जिल्हा नॉन रेड झोनमध्ये असून काही ठिकाणी कंटेनमेंट झोन आहे. नॉन रेड झोनमध्ये बाजारपेठा, दुकाने सकाळी 9 ते सायंकाळी 5 पर्यंत उघडण्यास परवानगी देण्यात आली आहे. जाहीर करण्यात आलेल्या मार्गदर्शक सूचना दिनांक 22 मे पासून लागू होणार आहेत अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित चौधरी यांनी दिली आहे. गावामध्ये असे जे काही सार्वजनिक रस्ते त्यांनी एंट्री करण्याचे जे बंद केलेले आहेत ते क्लिअर करणं हे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त बऱ्याच वेळा आपल्याला निदर्शनास येतं की शासनाच्या ऑर्डर व्यतिरिक्त पण काही ठिकाणी लोकल बॉडीज अनावश्यक पद्धतीने लॉकडाऊन जाहीर करतात आहे. हे अतिशय चुकीचं आहे आणि अशी जर लोकल बॉडी आम्हाला लक्षात आली की जिने अशा कोणतीही गव्हर्नमेंटची ऑर्डर नसताना अनावश्यकरित्या लॉकडाऊन जाहीर केलं तर त्यांच्या संबंधितावर आम्हाला कारवाई करावी लागेल, कारण की त्याच्यामुळे लोकांची प्रचंड असुविधा होते. आणि 3 दिवस माझ्या गावामध्ये मी लॉकडाऊन जाहीर केलं किंवा माझ्या एरियामध्ये लॉकडाऊन जाहीर केलं म्हणजे त्याचा सायंटिफिकली आपल्याला काहीही फायदा होत नाही. ते फक्त आपण गावासाठी काहीतरी केलं असं दर्शवण्यासाठी जर असेल तर ते चुकीचं आहे. तेवढी सर्व स्थानिक पातळीवरचे जे आपले लोक हे असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोक असतील, त्यांचे जे लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी याची दक्षता घ्यावी की 3 दिवस 4 दिवस लॉकडाऊन हे अशा पद्धतीने स्वतःहून ठरवून असं काही करू नये. गव्हर्नमेंटच्या ज्या ऑर्डर्स आहेत त्याच फॉलो कराव्या आणि असं जर वारंवार सांगून सुद्धा निदर्शनास आलं तर मग संबंधितांवर आम्हाला कारवाई करावी लागेल. ही राज्य शासनाने ही ऑर्डर जी इश्यू केलेली आहे हे डिझास्टर मॅनेजमेंट ऍक्ट मध्ये इश्यू केलेली आहे. त्याला पार्शली मॉडिफाय करण्याचे अधिकार केवळ आणि केवळ जिल्हाधिकारी स्तरावर ठेवलेले आहेत. तेही स्ट्रिक्ट काही करायचं असेल तर जिल्हाधिकाऱ्यांनाच फक्त ते अधिकार दिलेले आहेत. त्यामुळे स्थानिक पातळीवर कृपया असं कोणीही करणार नाही याचं आवाहन आपण आपल्या मार्फत करावं. लोकांची मदत ही आवश्यक आहे. लोकांनी मदत कुठे करायची आहे की लॉकडाऊन जाहीर न करता जी आम्ही तुम्हाला सांगतो की बाहेर न येणाऱ्या लोकांची जी आपण हे करायचं आहे, नोंद ठेवायची आहे, त्यांच्या रेग्युलर आरोग्य तपासण्या करायच्या आहेत, त्यांचे जर काही कम्युनिटी क्वारंटाईन असेल तिथे फॅसिलिटी द्यायचे आहेत, गावातले जे वृद्ध लोक आहेत किंवा कोमारवडीचे लोक आहेत त्यांची काळजी घ्यायची आहे, त्यांच्या रेग्युलर हेल्थ तपासण्या करायच्या आहेत. या ठिकाणी आणि इतर लॉकडाऊनच्या संदर्भामध्ये फॅसिलिटेशन म्हणून त्यांची मदत खूप आवश्यक आहे. परंतु त्याचा असा चुकीचा कोणी हे करू नये किंवा 3 दिवस जाहीर केलं कोणी उक्त ते म्हणतात की आम्ही आज 2 दिवस लॉकडाऊन करतो, 4 दिवस आम्ही बाजारपेठ बंद ठेवतो, हे योग्य नाही आहे. आणि रस्त्यांच्या बाबतीतही अगदी क्लिअर आहे. आंतरजिल्ह्याच्या बाबतीमध्ये आंतरजिल्हे रोड जिथे आहे जिथे आपल्याला जर काही आडमार्गाने लोक विदाऊट पासेस येताना दिसत आहेत तर त्या संदर्भामध्ये पोलिसांनी जी बॅरिकेडिंग केली आहे जी ऑफिशियल बॅरिकेडिंग आहे ते ठीक आहे. परंतु गावाशी आपल्या गावाचा इतर लोकांशी जो संपर्क तोडण्यासाठी आहे किंवा अनऑफिशियली केलेली जी काही बॅरिकेडिंग आहे ती चुकीची आहे असं काही निदर्शनास आलं तर ती आम्हाला मुखळी करून घ्यावी लागेल. हे अगदी क्लिअर आहे. सोहलीत अजून 2 कोरोनाबाधित. कडेगाव तालुक्यातील सोहली येथे अजून 2 कोरोनाबाधित असल्याचे स्पष्ट झाले आहे. महिलेचा नवरा आणि सासराही कोरोनाबाधित असल्याचे समोर आले आहे. तसेच दुपारी गरोदर महिला व सासू यांचा अहवाल निगेटिव्ह आल्याची माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी अशोक वायदंडे यांनी दिली. एकता कॉलनी येथे जीवनावश्यक वस्तूंचे 300 किट वाटप. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर विटे नगरीचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी गोरगरीब गरजू व ज्यांच्या हातावर पोट आहे अशा लोकांसाठी एक मदतीचा हात मिळावा म्हणून लोकांना मदतीचे आवाहन केले होते. त्याच आवाहनाला प्रतिसाद म्हणून अनेक लोकांनी विटा नगरपालिकेकडे मदत सुपूर्द केली. याचाच एक भाग म्हणून आज विट्यातील एकता कॉलनी घरकुल योजना येथे 300 किटचे वाटप करण्यात आले.
यावेळी माजी आमदार सदाशिव पाटील, माजी नगराध्यक्ष वैभव पाटील, प्रशांत कांबळे, फिरोज तांबोळी, संजय तारळेकर, अविनाश चोते, विनोद पाटील, विकास जाधव, गजानन निकम आदी मान्यवर उपस्थित होते. खानापूर तालुक्यात अडकलेल्या बिहार राज्यातील एकूण 93 मजुरांना मिरज येथून रेल्वेने मोफत रवाना करण्यासाठी आज दुपारी विटा बस स्थानकावरून 4 एसटी बसद्वारे मोफत मिरज रेल्वे स्टेशनला रवाना केले. आज रात्री 8 वाजता मिरज येथून रेल्वेने ते बिहारला जाणार आहेत. तसेच उत्तर प्रदेशसाठी देखील 2 ते 3 दिवसात रेल्वे जाणार आहे. आत्तापर्यंत खानापूर तालुक्यात अडकलेल्या उत्तर प्रदेशच्या 377 मजुरांची नोंद या कार्यालयाकडे झालेली आहे. जत तालुक्यातील अंकली येथे कोरोना पॉझिटिव्ह आलेल्या नागरिकाच्या संपर्कातील 7 जणांचे रिपोर्ट निगेटिव्ह. अंकली तालुका जत येथील 7 जणांचा अहवाल निगेटिव्ह आला आहे. मुंबईवरून आलेले 4 जण व इतर 5 जण अशा 9 जणांना अंकली जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत संस्थात्मक क्वारंटाईन करण्यात आले होते. 10 दिवसांपूर्वी मुंबई येथील 4 जण अंकली येथे आले होते. त्यांपैकी 2 जणांना त्रास जाणवू लागल्यामुळे त्यांना मिरज कोविड रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेथे त्यांच्या स्वॅबची तपासणी केली असता त्यांचा अहवाल पॉझिटिव्ह आला होता. त्यामुळे अंकले गाव बफर झोन जाहीर करून त्याचे सर्वेक्षणाचे काम सुरू आहे. लॉकडाऊनच्या काळात दूध उत्पादक शेतकऱ्यांची होणारी लूट थांबवा अन्यथा प्रहार जनशक्ती पक्ष आंदोलन करणार. गेल्या 2 महिन्यांपासून खासगी दूध संघ व सहकारी दूध संघांकडून शेतकऱ्यांची पिळवणूक मोठ्या प्रमाणावर होत आहे. शेतकऱ्यांकडून कमी दरात दूध खरेदी केले जात आहे. फेब्रुवारी महिन्यात दुधाचे रेट 32 रुपये 34 रुपये लिटर असताना पशुखाद्य 24 रुपये किलो होते. आता मात्र दुधाचे रेट 21 रुपये 22 रुपये असताना देखील पशुखाद्याचे रेट 24 रुपये या प्रमाणातच शेतकऱ्यांना मिळत आहे. एकतर दुधाचे दर वाढवा अन्यथा पशुखाद्याचे दर तरी कमी करा अन्यथा आंदोलन करणार असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष राजकुमार स्वामी यांनी दिला. यावेळी विभाग प्रमुख अमोक सिद्ध काकणकी, संपर्क प्रमुख बाबा इनामदार उपस्थित होते. नमस्कार, मी राजकुमार स्वामी, प्रहार जनशक्ती पक्ष तालुका अध्यक्ष मंगळा. मित्रांनो, गेल्या 2 महिन्यापासून लॉकडाऊन काळामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर ते या ठिकाणी पिळवणूक केलं जात असल्याचं आपल्याला दिसून येते. दूध उत्पादक संस्थेचे चेअरमन असतील, खाजगी व सहकारी यांच्याकडून कमी दरामध्ये दूध घेऊन शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी केले जात असल्याचे शेतकऱ्यांकडून आपल्याला जाणवत आहे. शासनाने आदेश काढला होता की किमान 25 रुपये दराने शेतकऱ्यांकडून दूध खरेदी केले जावे, परंतु शासनाचा आदेश डावलून या ठिकाणी मनमानी पद्धतीने खाजगी दूध संस्थेचे चेअरमन तसेच सहकारी संस्थेचे चेअरमन यांच्याकडून शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक केली जात आहे. लॉकडाऊन काळात दूध उत्पादक शेतकऱ्यांची पिळवणूक लवकरात लवकर थांबवावी अन्यथा प्रहार या ठिकाणी रस्त्यावरती येऊन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. लॉकडाऊन संपो वगैरे ना संपो, दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी या ठिकाणी प्रहार कलम 144 मोडून शेतकऱ्यांच्या हितासाठी तुरुंगात जाण्यासुद्धा आम्ही तत्पर आहोत. मंगळवारचे तहसीलदार माननीय स्वप्नील रावडे सर यांच्याशी चर्चा केल्यानंतर येत्या 25 तारखेला शेतकऱ्यांच्या हितासाठी या ठिकाणी तहसील कार्यालय ताब्यात घेऊन आमचा जो काही मुद्दा असेल तो प्रशासनापर्यंत पोहोचण्यासाठी या ठिकाणी आम्ही 25 तारखेला सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत. जय हिंद, जय प्रहार. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा वज्रधारी न्यूज. धन्यवाद. कोकणी निसर्गाचा आणि जेवणाचा मनमुराद आनंद देणारे सांगली जिल्ह्यातील एकमेव ठिकाण हॉटेल कोकण कडा. आमची स्पेशालिटी मासे, प्रॉन्स, व्हेज, नॉन व्हेज मधील विविध डिशेस, अस्सल मालवणी मटन, चिकन, चायनीज, तंदूर, कबाबसह अनेक डिशेस उपलब्ध. आमची वैशिष्ट्ये वाढदिवस सेलिब्रेशन, साखरपुडा, बारसे अशा शुभ कार्यांबरोबरच महिलांच्या भिशी, स्कूल कॉलेज गेट टुगेदर, व्यावसायिक मीटिंगसाठी कॉन्फरन्स हॉल, प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंग, लहान मुलांसाठी प्ले झोन, फोटो सेल्फी घेण्यास मोहित करणारे स्थळ म्हणजेच हॉटेल कोकण कडा. आमचा पत्ता मॉडर्न हायस्कूल शेजारी विटा.